हॅलो फ्रेंड्स, बायोलॉजी मॅग्निफाईडमध्ये तुमचं खूप स्वागत आहे. लास्ट लेक्चरला आपण ॲब्सॉर्प्शनमधल्या ज्या 3 प्रोसेस होत्या, इम्बिबिशन, डिफ्युजन आणि ऑस्मोसिस, त्याच्यामधली इम्बिबिशन बघितली होती. त्याच्यानंतर आता आपल्याला बघायची डिफ्युजन आणि ऑस्मोसिस. ठीक आहे, मग डिफ्युजन बघा. डिफ्युजन म्हणजे मूवमेंट. लक्षात घ्या, हा एक कंटेनर आहे आणि हा एक कंटेनर आहे. दोघांमध्ये पण काय सेम सोल्युशन आहे, पण हे इथं मात्र सोल्युशनची क्वांटिटी मॅटर नाही करत. हे आपण बघतो कॉन्सन्ट्रेशन रिलेटेड. याचं कॉन्सन्ट्रेशन जास्त आहे. लक्षात घ्या, याचं कॉन्सन्ट्रेशन ए, ह्या ए जारमधलं कॉन्सन्ट्रेशन बी जारपेक्षा कसं आहे, जास्त आहे. म्हणजे याच्यामधलं ऑब्व्हियसली कमी आहे. आता काय होतं बघा, मुवमेंट ऑफ आयन्स, ॲटम्स ऑर मॉलिक्युल्स ऑफ सोल्यूट्स. इथं सोल्यूट आणि सॉल्वंट. सोल्यूट आणि सॉल्वंटचा फरक लक्षात येतोय का रे बाळांनो? सोल्यूट म्हणजे समजा तुम्ही सरबत करताय, दोनच गोष्टी मी टाकते त्याच्यामध्ये, समजा साखर आणि पाणी. म्हणजे पाणी आहे, वॉटर आहे, त्याला काय म्हणता? सॉल्वंट. काय म्हणता? सॉल्वंट. आणि जी शुगर आहे त्याला काय म्हणता बाळांनो? सोल्यूट. म्हणजे हे सोल्यूट ह्या सॉल्वंटमध्ये जाऊन विरघळणार आहे, ना की सॉल्वंट सोल्यूटमध्ये विरघळतं. लक्षात आलंय? सोल्यूट आणि सॉल्वंटमधला फरक तुमच्या लक्षात आलाय का? जर आला असेल फरक लक्षात, तर तुम्हाला ही व्यवस्थित कन्सेप्ट समजेल. बघा, मुवमेंट ऑफ आयन्स, ॲटम्स ऑर मॉलिक्यूल. कुणाकुणाची मुवमेंट आहे? आयन्सची आहे, ॲटमची आहे किंवा मॉलिक्यूल आहे. कुणाच्या? आयन्सची. तर सोल्यूट, लिक्विड किंवा गॅसेसच्या. ठीक आहे. फ्रॉम द रिजन ऑफ देअर हायर कॉन्सन्ट्रेशन टू द रिजन ऑफ देअर लोअर कॉन्सन्ट्रेशन. खूप महत्त्वाचं आहे. हायर कॉन्सन्ट्रेशनकडून मुवमेंट कुठं होते? लोअर कॉन्सन्ट्रेशनकडं. आपण इकडे बघितलं होतं, हाय कॉन्सन्ट्रेशन आहे हे सोल्युशन, हायर कॉन्सन्ट्रेशनचं आहे हे सोल्युशन, लोअर कॉन्सन्ट्रेशनचं आहे. बरोबर. आता मुवमेंटची डायरेक्शन तर आपल्याला कळाली, बरोबर की नाही? तर कशी आहे बाळांनो? हाय टू लो आहे, लो कॉन्सन्ट्रेशनकडं. टिल इक्विलिब्रियम इज अटेंड. म्हणजे ज्यावेळी ह्या दोघांचं कॉन्सन्ट्रेशन काय झालं? इक्वल झालं, इक्विलिब्रियम, त्यावेळी काय होणार आहे? ही मुवमेंट थांबणार आहे. ही साधी गोष्ट आहे. म्हणजे ह्या ए सोल्युशनकडून ह्या बी सोल्युशनकडे मुवमेंट होते. कुणाकुणाची? आयन्स असतील, त्याच्यातले ॲटम्स असतील किंवा मॉलिक्युल्स असतील. कुणाचे? यातमधल्या सोल्यूटचे, लिक्विड किंवा गॅसेसचे. याच्यामधल्या सॉल्वंटची मुवमेंट होत नाही. सॉल्वंट कधीही मूव्ह होणार नाही डिफ्युजनमध्ये. ठीक आहे, लक्षात आलंय? ते ऑस्मोसिसमध्ये. डिफ्युजन बघत असताना तुम्हाला कुठंही सॉल्वंट मूव्ह झालेला दिसत नाही. सोल्यूट, लिक्विड किंवा गॅस असेल, हाय कॉन्सन्ट्रेशन टू लो कॉन्सन्ट्रेशन. दोन्ही कन्सेप्ट उलट आहेत, व्यवस्थित लक्षात ठेवायच्यात. कळाली डेफिनेशन? आता डिफ्युजन प्रेशर बघायचं आहे. डिफ्युजन प्रेशर म्हणजे काय? पोटॅन्शियल ॲबिलिटी ऑफ अ सॉलिड, लिक्विड ऑर गॅस. इथे बघत होतो आपण सोल्यूट, लिक्विड, गॅस किंवा सॉलिड, लिक्विड, गॅस टू डिफ्यूज फ्रॉम हाय कॉन्सन्ट्रेशन टू लोअर कॉन्सन्ट्रेशन. सेम डेफिनेशन सारखं. हाय टू लो कॉन्सन्ट्रेशनकडं काय होणार आहे? ह्याचं डिफ्युजन होणार आहे, मुवमेंट होणार आहे. कुणाची मुवमेंट होते? सॉलिड असेल, लिक्विड असेल किंवा गॅस, या मॉलिक्युल्सची जी पोटॅन्शियल ॲबिलिटी आहे. मग मला एक सांगा, आता साधी गोष्ट आहे, इथं काय दिलं आहे? ह्या मॉलिक्युल्सची जी ॲबिलिटी आहे कशाची? डिफ्यूज होण्याची. कशाची? डिफ्यूज होण्याची. हाय टू लो कॉन्सन्ट्रेशनकडे डिफ्यूज होण्याची ॲबिलिटी म्हणजे डिफ्युजन प्रेशर आहे. मग मला सांगा, डिफ्युजन प्रेशरमुळे डिफ्युजन होईल की डिफ्युजनमुळं डिफ्युजन प्रेशर होईल? ऑब्व्हियस आहे बाळांनो की डिफ्युजन प्रेशर, ह्या मॉलिक्युल्समध्ये डिफ्युजन प्रेशर आहे आणि ह्या डिफ्युजन प्रेशरमुळं, याच्या ॲबिलिटीमुळं, मूव्ह होण्याच्या ॲबिलिटीमुळं, डिफ्यूज होण्याच्या ॲबिलिटीमुळं डिफ्युजन घडणार आहे, ना की डिफ्युजनमुळं डिफ्युजन प्रेशर तयार होतं नाही. ह्यांच्यात ऑलरेडी डिफ्युजन प्रेशर आहे म्हणून तर डिफ्युजन घडते ना. माझ्याकडे पास होण्याची ॲबिलिटी असेल तर मी पास होणार आहे का? मी पास झाले म्हणून माझ्याकडे पास होण्याची ॲबिलिटी आली? नाही. माझ्याकडे पास होण्याची ॲबिलिटी आहे म्हणून मी पास होणार आहे. सेम, ह्यांच्याकडे ॲबिलिटी आहे म्हणून हे डिफ्यूज होत आहेत, ना की डिफ्युजन होतं आहे म्हणून यांच्याकडे ॲबिलिटी आली नाही. हा फरक लक्षात आला की मग खूप काम सोपं होईल. मग डिफ्युजन प्रेशर जे आहे प्युअर सॉल्वंटचं, हे ऑलवेज मोर असतं. हे लक्षात ठेवायचे. असे बरेचसे स्टेटमेंट्स येतील तुम्हाला, तर हे असे स्टेटमेंट्स इम्पॉर्टंट आहेत. त्याच्यानंतर बघा, डिफ्युजन प्रेशर, डीपी म्हणजे काय आहे? डिफ्युजन प्रेशर इज द कॉज ऑफ डिफ्युजन अँड डज नॉट डेव्हलप ॲज अ रिझल्ट ऑफ डिफ्युजन. मग असे आपण हे स्टेटमेंट डिस्कस केले, तर ते व्यवस्थित तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर डिफ्युजनमधलाच एक नेक्स्ट इम्पॉर्टंट पॉईंट येतो तो फॅसिलिटेटेड डिफ्युजन किंवा कॅरियर मेडिएटेड डिफ्युजन. कॅरियर म्हणजे इथं डिफ्युजनसाठी हे हाय टू लो कॉन्सन्ट्रेशनकडं काहीतरी वाहून नेण्यासाठी कॅरियरची गरज आहे. फॅसिलिटेड, कुणीतरी त्याला फॅसिलेट केले. ठीक आहे, कुणीतरी फॅसिलिटी प्रोव्हाइड केली, थोडक्यात असं समजूयात, सोप्या भाषेत लक्षात ठेवायचं आहे. याच्यामध्ये बघा, सिलेक्टिव्ह ट्रान्सपोर्ट ऑफ लार्ज मॉलिक्युल्स अक्रॉस द सेल मेम्ब्रेन. ह्या सेल मेम्ब्रेन आता आपण लांब लांब काढले, बरोबर नाही? ही एक सेल असणार आहे आणि ही एक सेल असणार आहे. इथून इथं काय होणार आहे? हे ट्रान्सफर होणार आहे, बरोबर. तर ह्या सेल मेम्ब्रेनमधून ट्रान्सफर होण्यासाठी कुठले? लार्ज मॉलिक्यूल. लार्ज मॉलिक्यूलचं ट्रान्सपोर्टेशन होण्यासाठी किंवा
होताना हे फॅसिलिटेटेड डिफ्युजन होत असतं. मग हे कोण असिस्ट करतात तर स्पेशल प्रोटीन्स किंवा त्याला आपण काय म्हणू शकतो कॅरियर म्हणतात त्याला, किंवा त्याला काय म्हणतात पोरिन्स म्हणतात. हे नाव व्यवस्थित लक्षात ठेवायचं. प्रोटीन्स आहेत एक प्रकारचे जे काय करतात हे ट्रान्सपोर्ट, लार्ज मॉलिक्युलचं ट्रान्सपोर्ट करण्यामध्ये हेल्प करतात. पोरिन्स म्हणतात त्यांना. याच्यामध्ये बघा जरी इथं प्रोटीन्स किंवा हे स्पेशल काय म्हणूयात आपण मॉलिक्युल जरी लागत असले तरीसुद्धा एनर्जी एक्सपेंडिचर होत नाही. म्हणजे इथे एनर्जी खर्च होत नाही. हे पॅसिव्ह ट्रान्सपोर्टेशनच आहे, ॲक्टिव्ह नाही. इथे एनर्जी खर्च होणार नाही. ठीक आहे. आता नेक्स्ट बघा वॉटर सोल्युबल किंवा जे हायड्रोफिलिक कंपाऊंड्स आहेत किंवा सबस्टन्सेस आहेत हे आर ट्रान्सपोर्टेड बाय 8 डिफरंट ॲक्वापोरिन्स. ॲक्वा वॉटर आणि पोरिन्स म्हणजे काय स्पेशल प्रोटीन्स आहेत जे वॉटरमधून ट्रान्सपोर्ट करण्यात. म्हणजे वॉटर सोल्युबल किंवा हायड्रोफिलिक कंपाऊंड्स आहेत सबस्टन्सेस आहेत त्यांना डिफरंट टाईपचे 8 टाईपचे काय आहेत ॲक्वापोरिन्स आहेत जे ट्रान्सपोर्ट करण्यामध्ये हेल्प करतात. इन जनरल इन्फॉर्मेशन आहे, याच्यामध्ये काही टफ नाही आहे तर ते लक्षात ठेवा थोडंसं. आता महत्त्वाचा पॉईंट तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे ट्रान्सपोर्ट. हे जे ट्रान्सपोर्ट आहे सिलेक्टिव्ह त्याच्यामध्ये सिम्पोर्ट बघा, सिमिलर, अँटी, अगेन्स्ट, युनी, त्याचं युनिक आहे सेपरेट आहे असं लक्षात ठेवा. बघा काय आहे मग सिम्पोर्ट म्हणजे हा एक मॉलिक्युल आहे आणि हा एक मॉलिक्युल आहे. हा पण याच डायरेक्शनने चालला आहे, हा पण याच डायरेक्शनने चालला आहे. सेम डायरेक्शन, यांची जी डायरेक्शन आहे कशाची ट्रान्सपोर्टेशनची मुवमेंटची डायरेक्शन काय आहे इथं डायरेक्शन आहे. तर ही जी डायरेक्शन आहे ती जर सेम असेल, दोघं पण ह्याच दिशेने चाललेत किंवा दोघं पण काय चाललेत याच दिशेने चाललेत तर याला सिम्पोर्ट ट्रान्सपोर्ट म्हणायचं. त्याच्यानंतर अँटी म्हणजे असणार आहे तर ऑब्विसली काय आहे अगेन्स्ट. हा असा असेल किंवा हा इकडे चालला आहे आणि हा इकडे चालला आहे, कसंही असू शकतं, एकमेकांच्या जवळ येतात किंवा लांब चालले आहेत पण अगेन्स्ट साईडला चाललेले आहेत बरोबर. तर ह्यांना काय म्हणायचं अँटी म्हणजे डायरेक्शन कशी असणार आहे अगेन्स्ट असेल. अगेन्स्ट म्हणण्यापेक्षा आपण काय म्हणूयात डिफरंट. डायरेक्शन कशी आहे त्यांची डिफरंट आहे. अगेन्स्टच वर्ड डिफरंटपेक्षा जास्त बरोबर आहे. अगेन्स्ट किंवा आपण काय म्हणूया त्याला अपोजिट. इथं बघा अपोजिट चालले आहेत बरोबर नाही, अपोजिट डायरेक्शनला जर चाललेले असतील तर त्यांना अँटीपोर्ट म्हणायचं. युनिपोर्टमध्ये हे इंडिपेंडेंट असतात. म्हणजे ह्याच्यामध्ये लक्षात काय ठेवायचं आहे तुम्हाला इंडिपेंडेंट. हा एक मॉलिक्युल आहे, हा इकडे चालला आहे, हा मॉलिक्युल म्हणेल मी इकडे जातो किंवा कदाचित हाच मॉलिक्युल समजा मी इथं काढते तो इकडे जात असेल किंवा याला म्हणायचं इकडे जातो, कुठेही जाऊ शकतो. हा याच्या डायरेक्शनवरती अजिबात ह्याची डायरेक्शन डिपेंड नाही, इंडिपेंडेंट युनिक आहे तो एकटाच वेगळा युनिक स्वतःचं सेपरेट दुसऱ्यावरती डिपेंड नाही. युनिट ट्रान्सपोर्ट लक्षात आलं. ह्या 3 गोष्टी व्यवस्थित लक्षात ठेवा. नेक्स्ट खूप इम्पॉर्टंट पॉईंट बघायचं ऑस्मोसिस. हा ऑस्मोसिस व्यवस्थित समजून घ्या. ह्या लेक्चरनंतर जरा जरी ऑस्मोसिसबद्दल डाऊट असेल तरी मला विचारा, कारण पुढच्या बऱ्याचशा कन्सेप्ट याच्यावरती डिपेंड आहेत. ऑस्मोसिस व्यवस्थित समजून तुम्हाला घ्यायचं आहे. इथं आहे डिफ्युजन ऑफ वॉटर. काय आहे बाळांनो डिफ्युजन ऑफ वॉटर म्हणजे मुवमेंट आहे वॉटरची. काय आहे मुवमेंट आहे. डिफ्युजन ऑफ वॉटर ऑर सॉल्वंट. आता बघा मग तुम्ही म्हणाल मगाशी सॉल्वंटचं काय म्हणत नाही तुम्ही डिफ्युजन होत नाही असं सांगितलेलं तर ते स्टेटमेंट चुकलं होतं माझं. सॉल्वंटचं सुद्धा डिफ्युजन म्हणजे सॉल्वंट पण मूव्ह होऊ शकतो. ठीक आहे सॉल्वंट पण मूव्ह होतो आणि काय होतं आहे तुमचं सोल्यूटसुद्धा मूव्ह होतो. तर इथं काय आहे डिफ्युजन ऑफ वॉटर म्हणजेच याला वॉटरला युनिव्हर्सल सॉल्वंट म्हणतात. काय युनिव्हर्सल सॉल्वंट म्हणजे सगळेच नाही बट मोस्ट ऑफ दी सबस्टन्सेस वॉटरमध्ये काय होतात डिझॉल्व्ह होतात. सो युनिव्हर्सल सॉल्वंट म्हणतात. सॉल्वंटच्या ऐवजी वॉटर शब्द वापरला तरी बरोबर आहे, वॉटरच्या ऐवजी सॉल्वंट वापरला तरी बरोबर आहे. डिफ्युजन ऑफ वॉटर ऑर सॉल्वंट फ्रॉम सोल्युशन ऑफ लोअर कॉन्सन्ट्रेशन टू हायर कॉन्सन्ट्रेशन. मगाशी आणि याच्यामध्ये एक फरक आहे. याच्यामध्ये समजा हाय कॉन्सन्ट्रेशन आहे, याच्यामध्ये लो कॉन्सन्ट्रेशन आहे तर डायरेक्शन इकडून इकडे असेल, बी कडून ए कडे असेल. लक्षात ठेवा लो टू हाय असते. इथं काय असणार आहे लो टू हाय सॉल्वंटची मुवमेंट होती, इथं तिकडं सोल्यूटची मुवमेंट होत होती. ठीक आहे आणि इथं काय आहे सॉल्वंटची मुवमेंट होती आणि लोअर टू हायर. एक गोष्ट तुमच्याकडे ती करे बाळांना लक्षात येते करे जर इथं कॉन्सन्ट्रेशन कमी आहे ठीक आहे आणि ओके ठीक आहे तो पॉईंट आपण नंतर डिस्कस करूयात. मग हे काय आहे फ्रॉम प्युअर सॉल्वंट टू द सोल्यूट थ्रू सेमी परमिएबल मेम्ब्रेन. सेमी परमिएबल म्हणजे याच्यामध्ये कसं असतं सेमी परमिएबल म्हणजे काय असतं ते सगळ्याच मॉलिक्युलला अलाव करत नाही, थोड्याच म्हणजे इथं सॉल्वंटच्या मॉलिक्युलला हे अलाव करत नाही पास होण्यासाठी. हे काय करतं फक्त सॉल्वंटच्या मॉलिक्युललाच अलाव करतं. बघा सेमी परमिएबल मेम्ब्रेन अलाउज मुवमेंट ऑफ सॉल्वंट बट डज नॉट अलाव सोल्यूट मुवमेंट. म्हणजे याच्यामधून सोल्यूट जाणार नाही, फक्त काय जाईल तुमचा सॉल्वंट जाणार आहे. तर याला सेमी परमिएबल किंवा सिलेक्टिव्हली परमिएबल मेम्ब्रेन असं म्हणतात. मग आता आपण मगाचा पॉईंट बोलूयात. याचं कॉन्सन्ट्रेशन कमी आहे आणि याचं कॉन्सन्ट्रेशन जास्त आहे. पाणी इकडून तिकडे जाते
इकडे पाणी गेल्यानंतर परत काय होईल रे बाळांनो, इकडचं कॉन्सन्ट्रेशन कमी होईल आणि इकडचं कॉन्सन्ट्रेशन वाढेल की नाही. ही गोष्ट, हे सगळे लॉजिक आहेत. ही एकदा लक्षात आली की नाही पुढच्या कन्सेप्ट समजायला सोपं जाईल. म्हणजे बघा साधी गोष्ट आहे, काय म्हणूयात आपण, याच्यामधलं सरबत आहे, ठीक आहे. सेम आपण सरबताचं एक्झाम्पल घेऊयात. हा जास्त गोड आहे, ठीक आहे, आणि हा थोडासा कमी गोड आहे. दोन इकडं काय आहेत, सरबत आहेत. आवाज येत असेल मला वाटते तुम्हाला, आज थोडासा डिस्टर्बन्स आहे इथं, तर तेवढंच ॲडजस्ट करून घ्या. जास्त गोड सरबत याच्यामध्ये आहे, कमी गोड सरबत याच्यामध्ये. आपल्या म्हणण्याप्रमाणे काय होणार आहे, कमी गोडकडून जास्त गोडकडं काय जातं रे बाळांनो, पाणी. सरबतातलं पाणी कुठं जाणार आहे, कमी कॉन्सन्ट्रेशनकडून जास्त कॉन्सन्ट्रेशन. कमी, इकडे कमी साखर आहे म्हणून कमी गोड आहे, इकडे जास्त साखर आहे म्हणजे जास्त कॉन्सन्ट्रेशन आहे. आता काय होईल रे, पाणी इकडे गेलं की ह्याची गोडवा काय होणार आहे, कमी होणार आहे, कारण साखर तेवढीच आहे पण पाणी वाढलं. इकडं साखर तेवढीच आहे पण पाणी यातनं त्यात गेलं म्हणजे ह्याची गोडी परत वाढणार आहे, म्हणजे कॉन्सन्ट्रेशन वाढणार आहे. हे लॉजिक्स असतात आणि हे तुम्हाला समजणं महत्त्वाचं आहे. ज्याला हे समजले त्याला अजून सोपं जातं. आणि समजणं म्हणजे काय रे, आपण समजून घेणं असतं, तर ते व्यवस्थित समजून घ्या. आता लक्षात येते तुम्हाला, ऑस्मोसिस तुम्हाला लक्षात आलं आहे. आता आपल्याला खूप महत्त्वाच्या दोन गोष्टी बघायच्या, ते काय आहे, एंडोस्मॉसिस आणि एक्झो. ऑस्मोसिस तर सेमच आहे की रे बाळांनो, एक्स बाहेर, एंडो आतमध्ये, ऑस्मोसिस आतमध्ये आणि बाहेरमध्ये. काय प्रकार आहे त्याच्या अगोदर खूप महत्त्वाच्या दोन कन्सेप्ट बघायच्यात, हायपरटोनिक आणि हायपोटोनिक सोल्युशन. ए सोल्युशन आहे, बी सोल्युशन आहे. इथं जसं बघितलं ह्या दोघांमध्ये कम्पेअर करूयात. याचं कॉन्सन्ट्रेशन जास्त आहे याच्यापेक्षा, बी पेक्षा एचं कॉन्सन्ट्रेशन कसं आहे, जास्त आहे, म्हणून ए हा झाला तुमचा हायपर, जास्त हायपरटोनिक सोल्युशन आहे. हे ए मधलं सोल्युशन कसं आहे, हायपरटोनिक. मग ए पेक्षा बीचं कॉन्सन्ट्रेशन कसं आहे, कमी, म्हणून याला काय म्हणायचं, हायपोटोनिक सोल्युशन. लक्षात आलंय. या दोन गोष्टी काय, ज्याचं कॉन्सन्ट्रेशन, इथं हायपोटोनिक हायपरटोनिक समजण्यासाठी दुसरं काहीतरी प्रेझेंट लागतं, दुसरं सोल्युशन. समजा हा एक जार आहे, याच्यामध्ये मी सेल ठेवली, सेलमध्ये त्याचं काहीतरी पर्टिक्युलर कॉन्सन्ट्रेशन आहे की नाही सायटोप्लाझमचं, त्याच्यापेक्षा याचं पाण्यात ठेवली समजा मी सेल, तर हे पाणी कसं असेल बाळांनो, हायपोटोनिक. प्युअर वॉटर कसं असणार आहे बाळांनो, हायपोटोनिक. आणि सेल कशी असणार आहे, हायपरटोनिक असणार आहे, जास्त कॉन्सन्ट्रेशन असेल. की आपल्याला सेम असं पण करता येतं, सेलचं कॉन्सन्ट्रेशन त्याच्यापेक्षा याचं कॉन्सन्ट्रेशन आपण जास्त घट्ट करू शकतो, म्हणजे थोडक्यात लिक्विड घट्ट केलं असं मी समजा, म्हणजे ह्याचं कॉन्सन्ट्रेशन वाढलं. आता ह्या कंडिशनमध्ये पाणी कसं असेल, हायपरटोनिक असेल, आणि सेल कशी असेल, हायपोटोनिक असेल. लक्षात येते ही गोष्ट कळाली की एंडोस्मॉसिस आणि एक्झोस्मॉसिस याच्यावरच डिपेंड आहे, दुसरं काही नाही. तर ही गोष्ट व्यवस्थित तुम्हाला समजली असावी. आता बघायचे एंडोस्मॉसिस एक्झोस्मॉसिस काय. बघा मी मगाशी सांगितलं तसं हा जार आहे, याच्यामध्ये मी सेल ठेवली. एंट्री ऑफ वॉटरची एंट्री होते इन सेल केप्ट इन हायपोटोनिक सोल्युशन. याच्यामध्ये हितलं जे वॉटर आहे ते आतमध्ये कधी जाईल, ऑस्मोसिस असताना वॉटर कधी जाईल, ज्या वॉटर ऑस्मोसिसमध्ये काय होतं, लोअरकडून लो कॉन्सन्ट्रेशनकडून हाय कॉन्सन्ट्रेशनकडे जातं. मग जेव्हा एंट्री ऑफ वॉटर इन द सेल म्हटले, सेलमध्ये जेव्हा एंट्री होती तर ऑब्वियस आहे की सेलचं कॉन्सन्ट्रेशन कसं पाहिजे, जास्त की कमी, ऑब्वियसली जास्त पाहिजे, कारण पाणी सेलकडे जाते, म्हणजे जास्त कॉन्सन्ट्रेशन, सेलचं कॉन्सन्ट्रेशन जास्त असणार आहे दॅन वॉटर. लक्षात येते. मग सेल्समध्ये पाणी गेलं, आतमध्ये एंट्री केली, म्हणून हे झालं एंडोस्मॉसिस. आणि हायपोटोनिक सोल्युशनमधून पाणी आतमध्ये गेलं, सेल हायपरटोनिक आहे, पाणी हायपोटोनिक आहे. आणि हे हा जो कन्सेप्ट आहे, आता याच्यामुळं काय होईल रे बाळांनो, साधी गोष्ट, याच्यामुळं काय होईल, सेल कशी होईल, टर्जिड होईल, फुगेल ना. आतमध्ये खूप सारं पाणी आलं, सगळ्या बाजूंनी पाणी आतमध्ये आलं, सेल फुगणार, टर्जिड होणार, आणि सेलच्या वॉलवरती पाणी आतमध्ये आलं, सगळं पाणी आतमध्ये आलं. मग हे आत आलेलं जास्त झालेलं पाणी काय करेल, ह्या वॉलवरती प्रेशर एक्झर्ट करेल. ठीक आहे, हे लक्षात ठेवा. पुढे जाऊन आपल्याला वॉल प्रेशर पण बघायचं आहे. लक्षात आलं का हे, ठीक आहे. आता एक्झॉस्मॉसिस, सेम सेल, ही सेल काय झाली बाळांनो, टर्जिड झाली. काय झाली, टर्जिड, किंवा हिला सोडून द्या, सेम दुसरी आपण नॉर्मल सेल घेऊयात. पाणी आहे, जार आहे, पाणी, ह्याच्यामध्ये सेल घेतली. आता याच्यामधलं सोल्युशन मात्र इथं कसं होतं, हायपोटोनिक, हे मात्र हायपरटोनिक सोल्युशन घेतलं, म्हणजे सेलच्या कॉन्सन्ट्रेशनपेक्षा ह्या पाण्याचं कॉन्सन्ट्रेशन जास्त आहे. मग काय होईल रे, ऑस्मोसिस आपलं काय म्हणते, कमीकडून जास्तकडं. मग कमी कोणाकडे, सेलकडं. मग पाणी कुठं येणार, बाहेर जाणार. मग पाणी बाहेर झालं की सेल श्रिंक होणार ना. द्राक्षाचा मनुका कधी तयार होतो, बेदाणा कधी तयार होतो, त्यातलं पाणी बाहेर जातं. तसं लक्षात ठेवा, श्रिंक झाला ना तो, द्राक्ष तर फुगीर असते अशी, त्याच्यानंतर श्रिंक झाला बेदाणा. तसे ही सेल काय होणार आहे, श्रिंक होईल किंवा फ्लॅक्सिड होईल. लॉस ऑफ वॉटर मॉलिक्यूल
फ्रॉम अ सेल, सेलमधून वॉटर मॉलिक्यूल काय गेला, बाहेर गेला. प्लेस्ड इन हायपरटोनिक सोल्युशन, हायपरटोनिक जास्त कॉन्सन्ट्रेशन असलेल्या सेलमध्ये जर पाण्यामध्ये जर सेल ठेवली तरच तिथं एक्झॉस्मॉसिस होणार. एक्झो बाहेर गेलं पाणी, इथं आतमध्ये आलं एंडॉस्मॉसिस. लक्षात आले. आता ह्याचा रिझल्ट मिळाला तुम्हाला, ही सेल काय झाली, टर्जिड झाली. ओके, इथं सेल काय मिळाली, फ्लॅक्सिड, चपटी झाली, श्रिंक झाली. आता प्लाझ्मोलायसिस काय कन्सेप्ट आहे, एक्सटर्नल सोल्युशन इज, इथं काय आहे, हायली कॉन्सन्ट्रेटेड. हे काय आहे, हायली कॉन्सन्ट्रेटेड. मग काय होतं, एक्झॉस्मॉसिस होते. बघा आपण बघितलं, बाहेरचं जर सोल्युशन सेलपेक्षा कसं असेल, जास्त कॉन्सन्ट्रेशनवाला असेल तर एक्झॉस्मॉसिस होतं. मग एक्झॉस्मॉसिसमुळे काय झालं, प्रोटोप्लाझम श्रिंक झाला. तुम्हाला डायग्राम बुकमध्ये हे अशी दाखवली, बरोबर. ह्या प्रोटोप्लाझम इथं आला असं श्रिंक झाला. नॉर्मली प्रोटोप्लाझम कसा दाखवला आहे, कसा असतो, हा असा असणार आहे, बरोबर. श्रिंक झाला आणि एका कोपऱ्यात येऊन बसला, श्रिंक, सुरकतला. ठीक आहे. आणि या सेलला काय म्हणायचं, प्लाझ्मो. मग ज्या सेलचा प्रोटोप्लाझम काय झाला, श्रिंक झाला, त्या सेलला म्हणायचं प्लाझ्मोलाइज्ड सेल. काय म्हणायचं बाळांनो, प्लाझ्मोलाइज्ड सेल. आणि फिनॉमिनॉन आहे प्लाझ्मोलायसिस. आता डिप्लाझ्मोलायसिस, प्लाझ्मोलाइज्ड सेल, ही सेल प्लाझ्मोलाइज जिच्यामध्ये काय झाले, प्रोटोप्लाझम श्रिंक झालाय, तिला काय करायचं, वॉटरमध्ये ठेवायची किंवा हायपोटोनिक सोल्युशनमध्ये ठेवायची. आता हिला जर आपण हायपोटोनिक सोल्युशनमध्ये ठेवली, याचं सोल्युशन जास्त, याचं कमी, तर काय होणार आहे बाळांनो, हायपोटोनिक म्हणजे पाणी कमीकडून जास्तकडं, हायपोटोनिकडून म्हणजे पाणी आतमध्ये आलं, म्हणजे झालं काय, एंडॉस्मॉसिस. म्हणजे पाणी ॲब्सॉर्ब करणार, रिॲब्सॉर्ब, इथं जे निघून गेलं होतं हे पाणी रिॲब्सॉर्ब करणार, माघारी घेणार. आणि मग परत सेल काय होणार, प्रोटोप्लास्ट हा ओरिजिनल शेपमध्ये येणार. आणि हा कन्सेप्ट आहे डिप्लाझ्मोलायसिस. काय, डिप्लाझ्मोलायसिस. प्लाझ्मोलायसिस झालेली सेल परत एकदा ह्या सिच्युएशनला जाणं, ह्या कंडिशनला जाणं, दॅट इज डिप्लाझ्मोलायसिस. हे तुम्हाला व्यवस्थित समजलं असेल. जर थोडा जरी डाऊट असला तरी मला विचारा, कारण ऑस्मोटिक प्रेशर आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी याच्यावरती डिपेंड आहेत. ऑस्मोसिस, हे प्लाझ्मोलायसिस, एंडोस्मॉसिस, एक्झॉस्मॉसिस समजणं खूप गरजेचं आहे. डाऊट असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असेल, एक्झाम ओरिएंटेड वाटत असेल, तुमच्या कन्सेप्ट बिल्ड होत असतील तर जास्तीत जास्त शेअर करा. आणि जर तुम्ही नवीन असाल चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. त्याचबरोबर लाईकसुद्धा करा व्हिडिओला. थँक्यू.